हॅलो फ्रेंड्स, आपण शिकतोय चॅप्टर थर्मोडायनामिक्स स्टँडर्ड 12 आणि लेक्चर नंबर आहे 11. लास्ट पिरियडला आपण कन्सेप्ट ऑफ मॅक्झिमम वर्क आणि एक्सप्रेशन फॉर मॅक्झिमम वर्क आपण बघितलेलं होतं. आता आपल्याला आज जी कन्सेप्ट लक्षामध्ये घ्यायची आहे ती आहे पाथ डिपेंडन्स नेचर ऑफ द वर्क. वर्क इज नॉट अ प्रॉपर्टी ऑफ द सिस्टीम. वर्क ही सिस्टीमची प्रॉपर्टी नाहीये. सिस्टीमची प्रॉपर्टी आहे प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर या सिस्टीमच्या प्रॉपर्टी आहे. इंटरनल एनर्जी, एन्थाल्पी, these are the properties of the system. But work is not a property of the system. Work does not depends upon the state of the system. Work जे आहे हे स्टेट ऑफ द सिस्टीम वरती अवलंबून नसतं. आता एक काम करू आपण. लेट अस कन्सिडर द गॅसियस सिस्टीम हुज व्हॉल्यूम चेंजेस फ्रॉम V1 टू V2. आपण एक गॅसियस सिस्टीम लक्षामध्ये घेऊ ज्या सिस्टीमची इनिशियल स्टेट आहे ए आणि फायनल स्टेट आहे बी आणि या दरम्यान त्याचं व्हॉल्यूम चेंज होत आहे V1 पासून V2 पर्यंत. काय बोलतोय आपण लक्ष द्या. वर्क इज नॉट अ प्रॉपर्टी ऑफ द सिस्टीम. दुसरं, वर्क डज नॉट डिपेंड्स अपॉन द स्टेट ऑफ द सिस्टीम. आणि आपण म्हणतोय कन्सिडर द गॅसियस सिस्टीम वेअर व्हॉल्यूम चेंजेस फ्रॉम V1 टू V2 बाय 3 डिफरंट पाथ. आपण या ठिकाणी एक गॅसियस सिस्टीम लक्षामध्ये घेतो आहोत ज्यामध्ये व्हॉल्यूम चेंज होणार आहे V1 टू V2 बाय 3 डिफरंट पाथ. वेगवेगळ्या मार्गाने व्हॉल्यूम V1 पासून V2 पर्यंत चेंज होणार आहे आणि सिस्टीम चेंजेस फ्रॉम इनिशियल स्टेट ए टू फायनल स्टेट बी. आता हे जे 3 पाथ आहे हे कोणकोणते आहे तर त्यातला पहिला पाथ आपण घेतला की हे जे व्हॉल्यूम चेंजेस फ्रॉम V1 टू V2 आहे किंवा इनिशियल स्टेट ए चेंजेस टू फायनल स्टेट बी आहे हे आपण व्हॅक्यूम मध्ये केलं. मग व्हॅक्यूम मध्ये जर का आपण केलं तर आपल्याला माहितीये वर्क डन 0 असतं. फ्री एक्सपान्शन ऑफ अ गॅस त्या ठिकाणी असतं आणि म्हणून आपण म्हटलंय पाथ 1 द सिस्टीम इज अलाउड टू एक्सपांड इन व्हॅक्यूम फ्रॉम व्हॉल्यूम V1 टू V2. देन हे पाथ 1 म्हणजे व्हॅक्यूम मध्ये जर का आपण घेतलं तर अशा वेळेला तिथे झालेलं वर्क डन किती असेल? 0 असेल. पाथ 2 आपण आता कन्सिडर करू. जर का आपण या गॅसियस सिस्टीमला अलाउ टू एक्सपांड केलं फ्रॉम व्हॉल्यूम V1 टू V2 अगेन्स्ट द कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर PEX, then work done is given by the formula W is equals to minus PEX into delta V, that is W is equals to minus PEX in bracket V2 minus V1. पाथ 2 मध्ये महत्वाची गोष्ट कोणती आहे? पाथ 1 मध्ये महत्वाची गोष्ट होती व्हॅक्यूम मध्ये आपण तो बदल केला. पाथ 2 मध्ये महत्वाची गोष्ट आहे अगेन्स्ट कॉन्स्टंट एक्सटर्नल अपोजिंग प्रेशर. व्हॉल्यूम चेंजेस फ्रॉम V1 टू V2 आपण केलं तर वर्क डन आहे W इज इक्वल्स टू मायनस PEX इंटू डेल्टा व्ही. व्हॅक्यूम मध्ये जेव्हा आपण तो बदल केला वर्क डन 0 होतं. जेव्हा अगेन्स्ट कॉन्स्टंट एक्सटर्नल अपोजिंग प्रेशर आपण केलं तेव्हा वर्क डन आहे मायनस PEX इंटू डेल्टा व्ही. आता पाथ 3 आपण घेतला. The gaseous system is allowed to expand from volume V1 to V2 by means of isothermal and reversible process. Then the work done is maximum work done and is given by the formula Wmax is equals to minus 2.303 nRT log to the base 10 V2 upon V1. म्हणजे तिसऱ्या पाथ मध्ये आपण गॅसला एक्सपांड होऊ दिलं आयसोथर्मल रिव्हर्सिबल कंडिशन मध्ये तर हे वर्क डन झाल्याचं दिसतं. पहिल्या पाथ मध्ये व्हॅक्यूम मध्ये आपण गॅसला एक्सपांड होऊ दिलं फ्रॉम V1 टू V2 वर्क डन 0 होतं. दुसऱ्या पाथ मध्ये आपण गॅसियस सिस्टीमला एक्सपांड होऊ दिलं फ्रॉम व्हॉल्यूम V1 टू V2 वर्क डन हे होतं. तिसऱ्या पाथ मध्ये आपण गॅसियस सिस्टीमला एक्सपांड होऊ दिलं फ्रॉम व्हॉल्यूम V1 टू V2 फ्रॉम इनिशियल स्टेट ए टू बी. त्यावेळेला कंडिशन ठेवली आयसोथर्मल रिव्हर्सिबल कंडिशन तेव्हा हे वर्क डन आहे. म्हणजेच काय, जर का व्हॅक्यूम मध्ये आपण केलं तर वर्क डन 0 आहे. जर का अगेन्स्ट कॉन्स्टंट एक्सटर्नल अपोजिंग प्रेशर केलं तर वर्क डन मायनस PEX इंटू डेल्टा व्ही आहे. जर का व्हॉल्यूम चेंजेस फ्रॉम V1 टू V2 हे आयसोथर्मल रिव्हर्सिबल कंडिशन मध्ये केलं तर वर्क डन इज गिव्हन बाय द फॉर्म्युला minus 2.303 nRT log to the base 10 V2 upon V1.
प्रत्येक वेळी एक गोष्ट लक्ष द्या, गॅस इज अलाउड टू एक्सपांड फ्रॉम व्हॉल्यूम V1 टू V2, दॅट इज चेंज इट टेक्स प्लेस फ्रॉम इनिशियल स्टेट A टू फायनल स्टेट B. म्हणजे इनिशियल स्टेट A पासून B पर्यंत म्हणजे व्हॉल्यूम V1 पासून V2 पर्यंतच आपण येणार, पण एकदा पाथ 1 नी म्हणजे व्हॅक्यूम मध्ये येणार, एकदा पाथ 2 नी म्हणजे कॉन्स्टंट एक्सटर्नल अपोजिंग प्रेशर ठेवून येणार, पाथ 3 म्हणजे आयसोथर्मल रिव्हर्सिबल कंडिशन ठेवून येणार. तर तुम्हाला दिसून येतं की वर्क डन हे डिफरंट झालेलं आहे. याचाच अर्थ काय, तर वर्क डन डिपेंड्स अपॉन पाथ थ्रू विच द चेंज टेक्स प्लेस. काय वाक्य बघा, thus amount of work done is different for different path although the initial state and final state are same. इनिशियल आणि फायनल स्टेट जरी सेम असल्या तरी पाथ जर का बदलला तर वर्क डन सुद्धा बदलल्याचं दिसून येतं. याचाच अर्थ काय, वर्क डिपेंड्स अपॉन पाथ जॉईनिंग द इनिशियल स्टेट अँड फायनल स्टेट. याचाच अर्थ वर्क डन हे इनिशियल आणि फायनल स्टेटला जोडणाऱ्या पाथ वरती अवलंबून आहे. म्हणजेच वर्क इज अ पाथ फंक्शन. पाथ फंक्शन म्हणजे काय, तर इट इज द प्रॉपर्टी whose values depends upon initial state and final state, but as well as depends upon the path joining the initial state and final state. बघा, याच्या आधी मी तुम्हाला स्टेट फंक्शनची डेफिनेशन सांगितली होती. स्टेट फंक्शन म्हणजे काय, तर स्टेट फंक्शन म्हणजे अशी प्रॉपर्टी की whose values only depends upon the initial state and final state and does not depends upon the path through which the change occur. म्हणजे जर का व्हॅल्यूज फक्त इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेट वरती अवलंबून असतील आणि पाथ वर अवलंबून नसतील तर त्याला स्टेट फंक्शन असं म्हणतात. पण जर का व्हॅल्यूज इनिशियल आणि फायनल स्टेटवर तर अवलंबून आहेतच, पण त्याचबरोबर पाथ जॉईनिंग द इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेट वरती सुद्धा अवलंबून असेल तर त्याला पाथ फंक्शन असं म्हटलं जातं. काय डेफिनेशन आहे पाथ फंक्शनची, path function, it is the property whose values depends upon initial state and final state as well as depends upon the path through which the change takes place. That is called as path function. Now work depends upon initial and final state as well as depends upon path. That's why work is a path function. Work हे जसं इनिशियल आणि फायनल स्टेटवर अवलंबून आहे तसंच ते कोणत्या मार्गाने बदल होतो यावरती सुद्धा वर्क डन अवलंबून आहे. म्हणजेच वर्क इज अ पाथ फंक्शन हे या ठिकाणी सिद्ध झालंय. वर्कचा जर का व्हॅक्यूम थ्रू आपण या ठिकाणी बदल घडवून आणला तर वर्क डन 0 आहे. अगेन्स्ट कॉन्स्टंट एक्सटर्नल अपोजिंग प्रेशर केलं तर वर्क डन मायनस पीईएक्स डेल्टा व्ही आहे. आयसोथर्मल रिव्हर्सिबल कंडिशनच्या पाथनी केलं तर मॅक्झिमम वर्क डन झाल्याचं दिसतं. म्हणजे पाथ बदलला की वर्क डन बदलतं. म्हणजेच वर्क डन डिपेंड्स अपॉन पाथ थ्रू विच द चेंज टेक्स प्लेस फ्रॉम इनिशियल स्टेट टू फायनल स्टेट. म्हणून आपण ओव्हरऑल या ठिकाणी सांगू शकतो की वर्क इज अ पाथ फंक्शन. वर्क डिपेंड्स अपॉन पाथ. लक्षात येत आहे. नाउ मेकॅनिकल वर्क, that is W is equals to minus PEX into delta V, and maximum work, that is W max is equals to minus 2.303 nRT log to the base 10 of V2 upon V1. आणि हे जर का इन टर्म्स ऑफ प्रेशर पाहायचं असेल तर लास्ट प्रिव्हियस लेक्चरला आपण बघितलंय W max is equal to minus 2.303 nRT log to the base 10 P1 upon P2 in terms of pressure. व्हॉल्यूम असेल तर V2 अपॉन V1 आणि प्रेशर असेल तर P1 अपॉन P2. तर हे जे मेकॅनिकल वर्क आहे आणि मॅक्झिमम वर्क जे आहे इट इज नॉट अ स्टेट फंक्शन बट इट इज अ पाथ फंक्शन. आत्ताच आपण शिकलो. एज वेल एज बोथ आर एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. म्हणजे 3 गोष्टी बोललो मी. मेकॅनिकल वर्क असो का मॅक्झिमम वर्क असो हे स्टेट फंक्शन नाही, हे पाथ फंक्शन आहे. आणि त्याचबरोबर ती एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे. म्हणजेच अमाऊंट डिपेंडंट प्रॉपर्टी आहे. अमाऊंट डिपेंडंट प्रॉपर्टी आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मेकॅनिकल वर्क असो का मॅक्झिमम वर्क असो इट इज नॉट अ स्टेट फंक्शन but it is a path function as well as it is extensive property, that is it depends upon amount of substance. पहिला मुद्दा. दुसरी नोट लक्षात द्या. when the values of P1 P2
or V1, V2 are constant for the various gases. समजा फॉर एक्झाम्पल 4 गॅसेस आपण घेऊ, N2, O2, CO2, CH4. कोणकोणते? N2, O2, CO2, CH4. हे जे 4 गॅसेस आहे, या 4 गॅसेस करता V1, V2 हे आपण चारही गॅसेस करता कॉन्स्टंट ठेवलं, P1, P2 हे सुद्धा आपण कॉन्स्टंट ठेवलं, तर त्या केसमध्ये मॅक्झिमम वर्क डन कोणाचं जास्त राहील? बघा, फॉर्म्युला आपल्याकडे मॅक्झिमम वर्क डनचा Wmax इज इक्वल टू -2.303 nRT log to the base 10 V2 upon V1. जर का आपण सांगतोय की V1, V2 चारही गॅसेसचं सेम, P1, P2 सेम, टेम्परेचर सुद्धा सेम, मग काय कुठलाही यातला गॅस घेतला की V2 upon V1 चा आन्सर सेम येईल, कारण दोघांचे या चारही गॅसेसचं V1, V2 सेम आहे, त्याचबरोबर टेम्परेचर सेम आहे, आर तर सेम असतोच, मग बदलणारा कोण आहे? नंबर ऑफ मोल्स. मग काय तर ज्याचे नंबर ऑफ मोल्स जास्त असतील त्याचं मॅक्झिमम वर्क डन सुद्धा जास्त असेल. यावरनं काय सांगता येईल? जर का V1, V2 आणि टेम्परेचर वेगवेगळ्या गॅसेसचं सेम असेल तर अशा वेळेला मॅक्झिमम वर्क डन हे नंबर ऑफ मोल्सवर डिपेंड असतं. ज्याचे नंबर ऑफ मोल्स जास्त त्याचं मॅक्झिमम वर्क डन सुद्धा जास्त. काय वाक्य आहे? लक्ष द्या. When values of P1, P2 or V1, V2 are constant for various gases at constant temperature, हा पण मुद्दा पाहिजे, then amount of maximum work done depends upon number of moles. Greater are the number of moles, greater will be the maximum work done if V1, V2 or P1, P2 and T are same for various gases. हे लक्षात घ्या. तिसरा एक मुद्दा अजून थोडा आतमध्ये शिरू आपण. समजा आपण म्हटलं P1, P2 सेम आहे, V1, V2 सेम आहे, टेम्परेचर पण सेम आहे आणि 4 गॅसेसचं मास पण सेम घेतलं आपण, मास सुद्धा काय आहे? सेम. मग अशा वेळेला या 4 पैकी कोणत्या गॅसचं मॅक्झिमम वर्क डन जास्त असेल? ऐका, फॉर्म्युला काय आहे? Wmax इज इक्वल टू -2.303 nRT log to the base 10 V2 upon V1. N म्हणजे नंबर ऑफ मोल्स आहे. नंबर ऑफ मोल्स इज गिवन बाय द फॉर्म्युला मास अपॉन मोलार मास. मग मास अपॉन मोलार मास आपण इथे घेतलं म्हणजे हाच फॉर्म्युला बनला. Wmax इज इक्वल टू -2.303 मास अपॉन मोलार मास RT log to the base 10 V2 upon V1. आता या 4 गॅसेस करता V2, V1 सेम आहे, टेम्परेचर सेम आहे, मास सुद्धा सेम आहे. मग काय या ठिकाणी -2.303 WRT log to the base 10 V2 upon V1 एवढ्या सगळ्या गोष्टी चारही गॅसेस करता सेम आहे, फक्त मोलार मास त्यांचं वेगवेगळं आहे. तर अशा वेळेला कोणाचं मॅक्झिमम वर्क डन जास्त असेल तर एक गोष्ट लक्ष द्या, मोलार मास इथे डिनॉमिनेटर मध्ये आहे. याचाच अर्थ मॅक्झिमम वर्क डन आणि मोलार मास हे इन्व्हर्सली प्रपोर्शन आहे आणि मॅक्झिमम वर्क डन आणि मोलार मास जर का इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे तर ज्याचं मोलार मास कमी त्यांनी केलेलं मॅक्झिमम वर्क डन जास्त असणार आहे. काय बोलतोय? लक्ष द्या. When the values of P1, P2, V1, V2 and mass are constant for various gases, then amount of work done depends upon molecular weight. Work done is inversely proportional to molar mass in that case. एक प्रॉब्लेम जो मॅक्झिमम एमसीक्यूच्या पुस्तकांमध्ये तुम्हाला दिसेल ते मी या ठिकाणी घेतलेला आहे प्रश्न जसाच्या तसा. काय प्रश्न आहे? लक्ष द्या. एमसीक्यूचा W gram of gas expand isothermally and reversibly at a given temperature T from a volume V1 to V2, then highest amount of work done will be obtained if the gas is N2, O2, CO2, CH4, assuming that these gases are ideal. काय म्हटलंय बघा, तुम्हाला 4 गॅसेस दिले, चारही गॅसेस प्रत्येकाचं मास W ग्रॅम आहे, चारही गॅसेस पहिलं टेम्परेचर सुद्धा T आहे, सारखंच आहे. त्याचबरोबर चौघांचंही इनिशियल व्हॉल्यूम V1 आहे, चौघांचंही फायनल व्हॉल्यूम V2 आहे, म्हणजे चौघांचंही मास सेम, चौघांचंही टेम्परेचर सेम, चौघांचंही इनिशियल व्हॉल्यूम आणि फायनल व्हॉल्यूम सेम. मग या चौघांमध्ये कोण मॅक्झिमम वर्क डन जास्त करेल असा प्रश्न आहे.
मग काय, हा फॉर्म्युला घेतला W max इज इक्वल टू -2.303 nRT log टू द बेस 10 V2 अपॉन V1. नंबर ऑफ मोल्स म्हणजेच मास अपॉन मोलार मास. मग आता काय काय सेम आहे सांगा या चार गॅसेस मध्ये. या चारही गॅसेसचं मास सेम आहे, टेम्परेचर सेम आहे, V1 V2 सुद्धा सेम आहे. याचा अर्थ आता मॅक्झिमम वर्क डन हे डिपेंड असणार मोलार मासवर जे डिनॉमिनेटर मध्ये आहे. मग डिनॉमिनेटर मध्ये जर का मोलार मास आहे तर मॅक्झिमम वर्क डन इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू मोलार मास. याचा अर्थ ज्याचं मोलार मास कमी त्यांनी केलेलं मॅक्झिमम वर्क डन जास्त. आता हे जे चार गॅसेस आहे या चारही गॅसेसचं मोलार मास काय येईल सांगा. नायट्रोजन 14 इंटू 2 28, याचं 32 16 इंटू 2, याचं येतं 44, याचं 12 प्लस 4 म्हणजे 16. मला सांगा CH4 चं मोलार मास सगळ्यात कमी आहे. मग CH4 चं मोलार मास सगळ्यात कमी जर का आहे तर CH4 म्हणजे मिथेननी केलेलं मॅक्झिमम वर्क डन सगळ्यात जास्त असेल, प्रोव्हाइडेड दॅट या चारही गॅसेसचं मास सेम, टेम्परेचर सेम, इनिशियल व्हॉल्यूम आणि फायनल व्हॉल्यूम सेम. अशा वेळेला मॅक्झिमम वर्क डन वर परिणाम करणारा फॅक्टर असतो मोलार मास. ज्याचं मोलार मास कमी त्यांनी केलेलं मॅक्झिमम वर्क डन हे जास्त असतं. हा प्रश्न अतिशय महत्वाचा म्हणून समजला जातो, हे डोक्यात ठेवा. एकूण 3 मुद्दे मी तुमच्या समोर मांडले. पहिला मुद्दा सांगितला की मेकॅनिकल वर्क असो का मॅक्झिमम वर्क असो हे स्टेट फंक्शन नाही, हे पाथ फंक्शन आहे. तसंच ते एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे. पुढे आपण सांगितलं जर का V1 V2 किंवा P1 P2 आणि टेम्परेचर वेगवेगळ्या गॅसेस करता सेम असेल तर अशा वेळेला मॅक्झिमम वर्क डन हे नंबर ऑफ मोल्सवर डिपेंड असतं. ज्याचे नंबर ऑफ मोल्स जास्त त्यांनी केलेलं मॅक्झिमम वर्क डन सुद्धा जास्त असतं. पुढे जाऊन आपण सांगितलं जर का वेगवेगळे गॅसेस आहे, त्यांचं मास सेम आहे, त्यांचं टेम्परेचर सेम आहे, त्यांचं इनिशियल व्हॉल्यूम आणि फायनल व्हॉल्यूम सुद्धा सेम आहे, तर अशा वेळेला त्या चार गॅसेसमध्ये कोण मॅक्झिमम वर्क डन जास्त करेल तर त्यामध्ये बघा ज्याचं मोलार मास कमी असेल त्यांनी केलेलं मॅक्झिमम वर्क डन जास्त असेल. हे चार गॅसेस आपल्याला दिलेले होते. या चार गॅसेसमध्ये मिथेनचं मोलार मास हे 16 म्हणजे सगळ्यात कमी आहे आणि त्यामुळे त्यांनी केलेलं मॅक्झिमम वर्क डन हे जास्त असणार आहे. लक्षात येत आहे. नाउ अबाउट द न्यू कन्सेप्ट दॅट इज हीट. फॉर हीट द सिम्बॉल युज्ड इज Q. Heat system can exchange energy with surrounding in the form of heat. सिस्टीम आणि सराउंडिंग मध्ये जो एक्सचेंज ऑफ एनर्जी होत असतो तो मॅक्झिमम वेळेला कोणत्या स्वरूपात होत असतो तर हीटच्या स्वरूपात होत असतो. When the system and surrounding are at a different temperature, then there is a transfer of heat in between them. Heat may enter or leaves the system. बघा 2 वाक्य दिलेत हीट विषयी. पहिलं वाक्य हीटचा सिम्बॉल Q आहे. दुसरं वाक्य सिस्टीम आणि सराउंडिंग मध्ये जे एक्सचेंज ऑफ एनर्जी होत असतं ते कोणाच्या फॉर्म मध्ये होत असतं हीटच्या. जर का सिस्टीम आणि सराउंडिंग या दोघांची एनर्जी वेगवेगळी असेल तर अशा वेळेला सिस्टीम मध्ये आयदर हीट एनर्जी येते किंवा सिस्टीम मधून हीट एनर्जी बाहेर जाते. कुठपर्यंत अंटिल बोथ सिस्टीम अँड सराउंडिंग अटेन द सेम टेम्परेचर. जर का सिस्टीम आणि सराउंडिंगचं टेम्परेचर डिफरंट आहे म्हणजे एक कोल्ड बॉडी असेल एक हॉट बॉडी असेल अँड वी नो दॅट हीट ऑलवेज फ्लोज फ्रॉम हॉट बॉडी टू कोल्ड बॉडी अंटिल बोथ ऑफ देम अटेन द सेम टेम्परेचर. पुढे 2 एक्झाम्पल आपण या ठिकाणी घेऊ हे सिद्ध करण्यासाठी. मी काय केलं एक बीकर घेतला. या बीकरला आपण ठेवलेला आहे वॉटर बाथ मध्ये. बीकरला कशात ठेवलं वॉटर बाथ मध्ये आणि या वॉटर बाथ मध्ये आपण थर्मामीटर ठेवलेला आहे. काय ठेवलेलं आहे थर्मामीटर. हे आहे बीकर. या बीकरला ठेवलेलं आहे वॉटर बाथ मध्ये आणि वॉटर बाथ मध्ये आहे थर्मामीटर. आता या बीकर मध्ये मी ऍक्वियस नायट्रिक ऍसिड घेतलंय. त्यामध्ये मी ऍक्वियस पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकतो म्हणजे ऍसिड बेस रिएक्शन झाल्याचं दिसेल आणि KNO3 वॉटर पोटॅशियम नायट्रेट वॉटर आपल्याला मिळेल. त्याचबरोबर हीट प्रोड्यूस झाल्याचं दिसून येईल आणि हीट ही लिबरेट होईल म्हणजेच ही एक्झोथर्मिक रिएक्शन आहे. आता हीट लिबरेट झाली हे कसं समजेल तर त्या ठिकाणी तुम्हाला या वॉटर बाथचं टेम्परेचर वाढल्याचं दिसेल या थर्मामीटर मध्ये.
म्हणजेच काय आहे की या सिस्टीमनी तयार केलेली हीट ही कोणाला ट्रान्सफर केलेली आहे, वॉटरला, म्हणजेच वॉटर बाथ मधला म्हणजे सराउंडिंगला, म्हणजे इथे हीट ट्रान्सफर झालेली आहे फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग. बघा काय म्हटलंय, हे आहे बीकर, बीकरला घेतलेला आहे वॉटर बाथ मध्ये. या बीकर मध्ये नायट्रिक ऍसिड आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड दोघांची रिएक्शन केली, हीट रिलीज झाली, म्हणजे ही एक्झोथर्मिक रिएक्शन आहे. त्यामुळे टेम्परेचर ऑफ द वॉटर बाथ वाढल्याचं दिसून येतं. याचाच अर्थ हीट इज ट्रान्सफर फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग. हीट ही सिस्टीम मधून सराउंडिंग मध्ये ट्रान्सफर झालेली आहे. आता दुसरं उदाहरण, या बीकर मध्ये आता आपण आईस क्यूब घेणार आहे. पहिले आपण हे HNO3KOH घेतलं ना, त्याच्याऐवजी आईस क्यूब त्यामध्ये घेऊ आणि वाट बघू. तुम्हाला थोड्या वेळात दिसेल हे आईस क्यूब मेल्ट होतात आहे. मग हे मेल्ट होताना तुम्ही जर का वॉटर बाथ मधल्या थर्मामीटरचं टेम्परेचर बघितलं तर ते कमी झाल्याचं दिसून येतं. म्हणजेच काय, तर या वॉटर बाथनी हीट दिलेली आहे या आईस क्यूबला, म्हणजे हिअर हीट इज ट्रान्सफर फ्रॉम सराउंडिंग टू सिस्टीम. काय केलंय, बीकरला ठेवलेला आहे वॉटर बाथ मध्ये. वॉटर बाथ मध्ये आहे थर्मामीटर. या बीकर मध्ये आपण आईस क्यूब घेतले, वाट बघत बसलो. हळूहळू आईस क्यूब मेल्ट होताना दिसतात आणि वॉटर बाथचं टेम्परेचर कमी होताना दिसतं. म्हणजेच काय, तर हीट ही सराउंडिंग मधून सिस्टीम मध्ये ट्रान्सफर झाली आहे असं आपण म्हणू शकतो. वाक्यरचना काय बघा, आईस मेल्ट अँड टेम्परेचर ऑफ वॉटर बाथ फॉल्स, हेन्स हीट इज ट्रान्सफर फ्रॉम सराउंडिंग टू सिस्टीम. या पहिल्या उदाहरणामध्ये हीट इज ट्रान्सफर फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग आहे. दुसऱ्या उदाहरणामध्ये हीट इज ट्रान्सफर फ्रॉम सराउंडिंग टू सिस्टीम आहे. याचाच अर्थ काय की इफ द सिस्टीम अँड सराउंडिंग आर ऍट अ डिफरंट टेम्परेचर देन देर इज अ ट्रान्सफर ऑफ हीट, देर इज अ एक्सचेंज ऑफ हीट बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग. आता हे जे हीट आहे, हीट सुद्धा पाथ फंक्शन आहे. जसं आपण याच्या आधी वर्क इज अ पाथ फंक्शन ही कन्सेप्ट बघितली होती, तसंच हीट इज ऑल्सो अ पाथ फंक्शन. म्हणून हेडिंग दिलाय पाथ डिपेंडन्स नेचर ऑफ हीट. पाथ डिपेंडन्स नेचर ऑफ हीट. हीट इज ऑल्सो नॉट अ प्रॉपर्टी ऑफ द सिस्टीम. जसं वर्क इज नॉट अ प्रॉपर्टी ऑफ अ सिस्टीम, तसंच हीट इज नॉट अ प्रॉपर्टी ऑफ अ सिस्टीम. हीट डज नॉट डिपेंड्स अपॉन द स्टेट ऑफ द सिस्टीम. हीट ही सिस्टीमची प्रॉपर्टी नाही. Heat does not depends upon the state of the system. Now let us consider a system which changes from initial state A to final state B through two different paths. हा घेतला आपण पाथ 1 आणि हा घेतला आपण पाथ 2. अशा दोन वेगवेगळ्या पाथनी सिस्टीम चेंजेस फ्रॉम इनिशियल स्टेट A to final state B. काय म्हणतात आहे, consider the system which passes from initial state A to final state B through different path, through two different path. आता पाथ 1 आपण यातला घेतला ऍडियाबॅटिक कंडिशन. ऍडियाबॅटिक कंडिशनचा अर्थ काय, थर्मास फ्लास्क मध्ये प्रोसेस कॅरी आउट केली आपण. मग अशा वेळेला थर्मास फ्लास्क म्हटला म्हणजे सिस्टीम आणि सराउंडिंग हे आयसोलेट झाले, यांच्यामध्ये एक्सचेंज ऑफ हीट होणार नाही. म्हणजेच A changes to B. If it takes place adiabatically, then no exchange of heat takes place between system and surrounding. In that case, heat is equals to Q is equals to 0. पण तेच जर का A changes to B हे पाथ 2 नी आपण केलं आयसोथर्मल कंडिशन मध्ये, तर मात्र हीट कॅन बी एक्सचेंज बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग टू मेंटेन दॅट कॉन्स्टंट टेम्परेचर. म्हणजेच Q नॉट इक्वल्स टू 0 बिकॉज हीट कॅन बी एक्सचेंज बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग. ऍडियाबॅटिक मध्ये हीट कॅन नॉट बी एक्सचेंज बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग. Q इज इक्वल टू 0. आयसोथर्मल कंडिशन मध्ये हीट कॅन बी एक्सचेंज बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग. Q नॉट इक्वल टू 0. म्हणजे बघा A चेंजेस टू B आहे. इनिशियल स्टेट आहे A, फायनल स्टेट आहे B. या इनिशियल आणि फायनल स्टेट फिक्स आहे, पण हीट जी व्हॅल्यू आहे ती वेगवेगळी आहे जर का पाथ वेगवेगळे असतील तर. ऍडियाबॅटिक पाथ असेल तर Q इक्वल टू 0 आहे. आयसोथर्मल पाथ असेल तर Q नॉट इक्वल टू 0 आहे. Although the initial and final state are same, but through path 1 adiabatic condition Q is equal to 0. Through isothermal condition path 2 Q not equal to 0. म्हणजेच काय, the value of heat, amount of heat transfer depends upon the path connecting the initial state and final state.
इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेटला जोडणारा जो पाथ आहे त्यावरती हीट म्हणजे क्यू ची व्हॅल्यू डिपेंड असते. ऍडियाबॅटिक पाथ असेल तर क्यू 0 असतो, आयसोथर्मल पाथ असेल तर क्यू नॉट इक्वल टू 0 असतो. म्हणजेच काय तर हीट not only depends upon initial and final state but also depends upon the path through which the change takes place. As amount of heat depends upon the path through which the change takes place, it means heat is not a state function but heat is a path function. काय सांगतोय पहा, आपण एक सिस्टीम कन्सिडर केली ज्यात इनिशियल स्टेट ए पासून फायनल स्टेट बी मिळते आणि हा बदल आपण दोन मार्गांनी करतोय, पाथ 1 आणि पाथ 2. पाथ 1 हा ऍडियाबॅटिक मार्ग आहे ज्यात क्यू इज इक्वल टू 0 असेल कारण एक्सचेंज ऑफ हीट बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग होणार नाही. पाथ 2 हा आयसोथर्मल कंडिशननी होणार ज्यामध्ये एक्सचेंज ऑफ हीट बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग शक्य आहे, क्यू नॉट इक्वल टू 0. म्हणजेच काय द अमाऊंट ऑफ हीट डिपेंड्स अपॉन द पाथ थ्रू विच द चेंज टेक्स प्लेस. म्हणजेच अमाऊंट ऑफ हीट इज नॉट अ स्टेट फंक्शन बट इट इज अ पाथ फंक्शन. अशा तऱ्हेने आजच्या लेक्चरमध्ये ज्या दोन प्रॉपर्टी आपण बघितल्या, वर्क आणि हीट, या दोघांविषयी आपण सांगितलं की दे आर नॉट अ स्टेट फंक्शन बट दे आर पाथ फंक्शन अँड दे आर एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. लक्षात येत आहे? नीट वाचाल.